वाह क्या डील आहे, वाह क्या बात आहे. तसंच झालं बाई, काकीचा तो आंबा आणि आंबे या अंगणात. आणि काकीच्या आता घरी आंब्याचं झाड आहे ना, तो त्यांचा मुदा खाली त्यांच्याकडे आहे, हा, सगळे आंबे आमच्याकडे. बघा. वा ही डील आम्हाला आवडली आहे. तर हे बघा, हे आलूचं पतपत मस्त हिरवागार असं पालक पनीर कसं असतं ते काजल, तसं. तसंच वाटतंय ना ते. होय. हे आमच्या गावठी पालक पनीर असं बोलू शकतो कुरडूची आपण. भाजी, लाडू, मला वाटतं मेथीचे लाडू आहेत का. बॉक्सवर लिहिलेलं असेल बघू. आणि आतापासून गेस्टना आमच्या केळ फुलाची भाजी पण मिळू शकते. हो. केळीच्या झाडावरती केळ फुला, हा मी चढलो. त्याला मिळणार. नमस्ते. नमस्ते. काकी नमस्ते बोला. नमस्ते. आता तिन्ही एवढे लेडीज स्क्रीनवर आहे तर बोललं पाहिजे की नाही, बरोबर आहे. हे ऑफ सीझन आहे बघा. हा. आजची बुकिंग आमची होती म्हणून काल आम्ही मुंबईवरून इकडे रत्नागिरीला आलो. ही असते बुकिंगची पॉवर. बरोबर. तुम्ही जर बुकिंग करणार तर काही शेड्यूल असेल तरी आम्ही इथे असणार आणि आम्ही तुम्हाला सर्व्हिस देणार. होय. आज उद्या बुकिंग आहे, परत गॅप आहे. तर ही आजची बुकिंग नसती काजल तर आपण काल आलो असतो का? नाही. मग थोडा वेळ अजून म्हणजे काही ना काही काम करत राहिलो असतो, बरोबर आहे. आपण आज त्यांनी काय ऑर्डर दिले काजल, आपण 9 प्रकार त्यांना व्हेजिटेबल्स ऑप्शन्स दिले. ऑप्शनला त्यांनी 2 त्यामधनं पनीरची ग्रेव्ही भाजी बघा ओके. आणि आलूचं फतफद. हा तू आता ठेव ती पनीरची भाजी. हा, आळूचं पतपत म्हणतात पण आळूची भाजी बोलतो आपण. हो हा, आणि ते पण आपल्या गावठी. येस, दाखवा आम्हाला ती भाजी बघूया. ही बघा गरम होते. गरम होते. येस, हे बघा, ही आलूची भाजी, आलूच्या पानांची भाजी त्याच्यात आणि वरणी टाकलेलं आहे. येस, आणि सोबतच आज स्पेशल आहे अळूवडी. आलूवडी. ह्या महिन्यात एक भाजीचं नाव आहे टायकुला म्हणतात किंवा हा, टाकल्या म्हणतात. टाकल्याची भाजी. ती पण भाजी तुम्हाला खायला मिळू शकते, हा, पण ती ताक. रान भाजी असते. होय. थोडी कडवट असते का ती? नाही नाही, ती चांगली असते. खोबरं टाकलं की होते व्यवस्थित. मस्त होते. म्हणजे तसेही प्रकार तुम्ही येऊन खाऊ शकता. हे मी काय इन्फॉर्मेशन देतोय. अजून कोणकोणती असते का की आता? भांगाची भाजी. भारंगा हो, आणि भांगाची फुलं असतात. त्या फुलाची भाजी, पानाची भाजी, होय. चवळीची भाजी. येस, भाजी. पण ते आपल्या इकडे नाही मिळत. इकडे आपण आता इकडे राहतोय ना, इकडे नाही मिळत ती भाजी. तुम्हाला मी केल फुल जाता जाता दिलं आणि होतं. फुलाची भाजी ती केल फुल बनवलीस तू? नाही बनवली आहे. नाही बनवली? आम्हाला संपणार नाही ना, बरोबर आहे. म्हणून नाही बनवली. हा तर हे बघा, हे आलूचं पतपत मस्त हिरवागार असं पालक पनीर कसं असतं ते काजल, तसं. तसंच वाटतंय ना ते. होय. हे आमच्या गावठी पालक पनीर असं बोलू शकतो कुरडूची आपण. भाजी, येस, कुरडूची भाजी. कुरडूची हो, भाजी होणार. कुरडूची भाजी. हा, ह्या सर्व भाज्या या सीझनला मिळतील तुम्हाला, पावसाळी सीझनला. होय. हे नंतर नाही मिळत मध्ये. नाही. आणि चपात्या पण बघा एकदम गरम गरम. वाव, एकदम परफेक्ट चपात्या झालेल्या आहेत. आलूची वडी वाढायची आपल्याला एक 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 एक. होय. मस्त, एकदम मस्त. माणूस खुश होईल बघून. आज गोल्डन रूम मध्ये आपले गेस्ट आहेत. 2 दिवसाची बुकिंग आहे. आजची बुकिंग, उद्याची बुकिंग, आणि 3 गेस्ट आहेत आपले. ओके, आणि हे गेस्ट आपले पुण्यावरून आलेले आहेत. पुण्यावरून आले. येस, तर मुंबई पुण्याचे सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स भरपूर येतात आपल्याकडे. जसं मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं. आता हे तर जुलै मंथची पुणेकरांनी बुकिंग. तर आपला होमस्टे गाजवला. मुंबईकरांनी आणि पुणेकरांनी इक्वली गाजवलं. हा. ओके, आणि तुम्हाला हे सांगतो, ही तर जुलै मंथची बुकिंग आहे आपली, बरोबर. होय. ऑगस्टमध्ये 4 बुकिंग आहे, त्यातले 3 रिपीट आहेत. हा. म्हणजे हे किती मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी हो ना. पण आणि आपल्या होमस्टेसाठी पण, बरोबर आहे ना. बघा, आमचे काकी पण एकदम वेल ट्रेंड झालेले आहेत. होय. जसं त्यांना सांगितलं आहे तसं चमचे पण व्यवस्थित सर्व ठेवतात. आणि भात पण बघा एकदम गरम गरम, ताटली उचलणार नाही एवढा गरम आहे तो. होय. येस, हे आपले पापड पण एकदम गरम. पण नाही खरं, आम्ही पण बाहेर फिरतोय ना, ही क्वालिटी मेंटेन जी आपण ठेवली आहे ना आणि असं काजल. गरम ताजं कुठेच नाही मिळत. कालच आपण वेगवेगळ्या हॉटेलमध्ये आमरस ठेवायचा आहे ना. आमरस, हा, ते पण मी सेटिंग करून ठेवली होती म्हणजे त्यांना व्यवस्थित थंड देण्यासाठी. आपण बघा, हे बघा आमचं फ्रीज बघा कसं मस्त लावलेलं आहे बघा, व्यवस्थित क्लीन. आता 1 आठवड्या अगोदरच क्लीन झाला, जायच्या अगोदर. बघा हे आमरस एक, म्हणजे हे असं का ठेवलं म्हणजे ते थंड थंड मिळेल ना त्यांना खायला. होय. 2 3 क्वालिटी घरगुती जेवण पाहिजे असेल तर शुभांगी की होमस्टेमध्ये तुम्ही आलंच पाहिजे, हो. बरोबर आहे ना. येस, तर आपलं ताट रेडी. आता न बोलता पटकन आम्ही वरती नेतो. आता हे बघा, तुम्ही आमच्याकडे आलात तर गोड पान पण घेऊ शकता किंवा बडीशेप पण घेऊ शकता. आणि हात पुसायला असं टॉवेल हे घ्या. काय लागलं की कॉल करायला सांगा. सांगते. येस,
सांगायला आवडतं. हे ऍपलनी भरून ठेवले. कुठे तुझं तुला काय काय तुझं डाईट दाखव. माझं डाएट आहे बघ. अजून आहे इकडे. हे आता संपेपर्यंत माझं चालू राहणार. हे बघ काय आहे. हे नीलमकडनं आणलेत मी. हे नीलम आंबे. नीलम आंबे. नीलमकडे गेले. माझा प्रश्न आहे तुमच्या दोघांसाठी, या आंब्याचा नीलमकडे या गेलेला या आंब्याचा या आंब्याचं नाव नीलम का? कारण की तुझी नीलमला भेटायची इच्छा सारखीच वाटते. मग कोण नीलम आहे त्यांनी सबस्क्राईब आहे त्यांनी कमेंट करा. नीलम मी पोरगी बघितलेली ओंकारला आधी, नीलम म्हणून तर सारखा नीलमकडे पळताना आई नीलम करते. कोणती सबस्क्रायबर नीलम असेल नीलम तर आंबे आहेत ना आई. हे नीलम आंबे आहेत ना, खायला चांगले लागतात. हो. हा, आंबट नाही किंबट नाही काय नाही. किडे मस्त नसतात लागतात. किडे आणि- नसतात त्याच्यात. आणि खराब नसतात. आता तुम्ही हापूस आंबा जेवढा चांगला कापाल ना तर त्याचे डुकर तर असणारच, पण बाकी पण त्याचे प्राणी असतात. डोंकी पण असतात. हो, ते बाकी पण ते प्राणी असतात. पण चांगले म्हणून मी उन्हाळ्यात- चांगले कडक घ्यायचे असतात व्यवस्थित, हा. बुलबुलीत नरम नाही घ्यायचे असतात. पण मी ते उन्हाळ्याचे आंबे, हापूस असू दे रायवळ असू दे, मी तेवढे खात नाही एवढे मी हे पावसाळी आंबे खाते. पण हे खराब नाही होत. हा, झाले तर असे डाग पडतात पण आतमध्ये खराब नाही. बरोबर आहे. हा बरोबर. म्हणजे जर माणसाला काय गोष्ट आवडतं तर त्याचं एक्सप्लेनेशन किती दिलं जातं. हा, मग बदामी आंबे आणि नीलम आंबे. आणि याचे मी 2 झाडं आणणार आहे. 2 झाडं 2 झाडं. कुठे लावायचं काकीच्या अंगणात? हे मला आणून द्यायचे. हे बघा काकीच्या अंगणात नीलम आंब्याचं झाड हा आणि सगळे आंबे तुमच्या अंगणात. हा. वाह क्या डील आहे, वाह हा, मग क्या तसंच बात आहे. झालंय. तसंच झालं काय, काकीचा झाड तो त्या आंबा अंगणात आणि आंबे या अंगणात. आणि काकीच्या आता घरी आंब्याचं झाड आहे ना, तो त्यांचा मुदा खाली त्यांच्याकडे आहे. हा सगळे आंबे आमच्याकडे. बघा वा, ही डील आम्हाला आवडली आहे. हा, म्हणजे टेरेस वरून आंबे काढू शकतो. आता तुम्ही नारळ पण लावली तर त्याचा असा जर असेल हा. ते ना नारळ तुमच्या. होय. खर्चा करो तुम, फायदा होगा हमारा. हा. झाड का पत्ता उधर नारळ इधर इधर. आहे ना. आता हे बघा, हे सुद्धा आणलेले आहेत. फक्त ते ऍपल वरती हे साईडला ठेवलेत बघ. ऍपल आणि ऑरेंज सुद्धा आहे, फक्त मँगोवर फोकस नका करू. तर इथे बघा, ही आमच्या होमस्टेची स्पेशल चहा जी मी बनवतो. ती गेस्टनी काल पण पियाली आणि आज पण त्यांना हवी आहे. 3 जण आहेत गोल्डन रूममध्ये. तर 3 चहा आपली रेडी आहे. आणि झाकायला बघा आपलं आमच्याकडे हे सुद्धा आहे सर्व. म्हणजे चहा गरम गरम झालं वरती. त्यांना संध्याकाळी 3 चहा पाहिजे आणि 4 बिस्लरी. हे बघा, बिस्लरी पण इकडे काढून ठेवलेले आहे. चला. आणि आज भाजी कोणती ऑर्डर आहे काजल? पनीर भुर्जी. हे घ्या, हे 3 चहा आणि 4 बिस्लरी त्याच्यात, पूर्ण 4 तसेच आहेत. ओके. तर आजची आपली ऑर्डर आहे पनीर भुर्जी आणि केल फुलाची भाजी. हे बघा, हे सर्व असं आपलं घरगुती एकदम चांगलं तडका बिडका दिलेला आहे बघा. व्यवस्थित एकदम चांगलं बनतं. आणि आज जेवण बनतं त्या 3 गॅससाठीच बनतं आहे. ओके. ज्यामध्ये आपण आपलं चांगलं हिंग वापरतो, चांगलं पनीर वापरतो, घरगुती चांगले मसाले वापरतो, स्वच्छ आपलं किचन, चांगलं भरलेलं पाणी. अजून का पाहिजे, टोमॅटो पण आपले चांगले, खराब असले की फेकून देतो आम्ही. चला, आता रात्रीच्या डिनरला गोल्डन रूम बुक आहे. आज त्यांचा दुसरा दिवस आहे आणि परत 3 वेळेस थालीची ऑर्डर आहे. तर तू 3 आमरस वाढ त्यांना. 3 आमरस. हे बघा, ही आमची बॉटल आहे. ही आपल्याकडे बॉटल होमस्टेमध्ये मिळते. होय. हे फक्त होमस्टेचे गेस्ट आहेत ते लोक इथून घेऊन जाऊ शकतात हा. विकत. बरोबर ना? म्हणजे आम्ही असं विकतो सुद्धा. होय. इथे बघा 3 डाळ वाढलेले आहेत काजलनी. आता 3 आमरस वाढते. हे आमरस इकडे वाढ. आणि आज स्पेशल आपण भाजी बनवली. कोणती? केळ फुलाची. आणि दुसरी भाजी कोणती आहे काजल? पनीरची भुर्जी. पनीर भुर्जी आणि केळ फुलाची भाजी. तर मला बघायची आहे कोणती भाजी. ही कोणती भाजी आहे? ही पनीर भुर्जी. बघा, पनीर भुर्जी बघा. वा वा वा, ही आहे पनीर भुर्जी. आणि आता दाखवा मला केळ फुलाची भाजी. बघा, एकदम लिमिटेड, थोडीशीच झालेली आहे. 3 माणसांना पुरेल ना? हो, आता माझं. नाही तर परत मला फक्त केळीच्या झाडावर चढायला लागेल काय उपयोग नाही आहे. काकीच्या. आणि काकी काय करते इकडे? भजी. बटाटा भजी.
बघा काल त्यांची आळूवडी झाली ना, आज बटाटा भजी. वा वा, आलू वडी पण झाली, बटाटा भजी झाले बघा, गरम गरम, पापड पण गरम गरम. ताटच नाही काढली. आज उलट झालं. वाढलंय पण ताटं नाही काढली. नाही, आज स्पेशल केळफुलाची भाजी आहे आणि आतापासून गेस्टना आमच्या केळफुलाची भाजी पण मिळू शकते. हो. केळीच्या झाडावरती केळफुला, हा मी जे चढलो. चढणार त्याला मिळणार. हा, आपण टास्क ठेवूया एक. आणि हे काय तुम्ही रांगोळी काढताय की काय इकडे? हो, ताटं नाही वाढले. ताटं कुठे आहे मग? आज उलट झालं. ताटं घ्या, सॅलेड घ्या, लोणचं घ्या. आता टोटल वाढल्यानंतर तुम्हाला दाखवतो. सर्व वाटे आले. बघा सासू सुना बघा इकडे रांगोळी काढतात आहेत. ताटं नाही घेतली आणि गोल गोल ठेवलेत बघा ते. मी पाठी लक्ष नाही दिलं, मी वाढायला घेतलं, मला ना माहिती वाढलं. पुसून घ्या जरा, पाण्याने धुवून घ्या ते व्यवस्थित सर्व. ओके, जेवणाचं ताट वरती गेलं. आता हे पान कॉम्प्लिमेंटरी आणि हात पुसायला टॉवेल. आपल्याकडे या आठवड्यात 2 गेस्ट होते बरोबर. त्या दोन्ही गेस्टनी आपल्याला काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे. गिफ्ट दिलेत. ओके, तर ते गिफ्ट आपण उघडूया. हा. आता एक गेस्ट जे आले होते त्यांनी हा एक बॉक्स दिला आहे होय. आणि सोबतच त्यांनी हे पर्स दिले. एक पर्स दिली. हा. तर या बॉक्स आणि ह्याच्या बरोबर आपल्याला काव्यासाठी पण गिफ्ट दिलेलं होतं. ते काव्याला मी दिलं. ते काव्याला आम्ही दिलं. हां, ओके. हा. आता याच्यामध्ये बघूया आता काय आहे. हे बघा, हे काय आहे? फुलं आहेत. हे असं वाटतं घरी बनवलेले आहेत ना? हा, हे घरी बनवते. त्यांची मुलगी घरी बनवते असं सगळं शोचं सामान. छान आहे ना हे? हा, छान आहे. पण कुठे यूज करायचं हे? हँगिंग आहे का ते? हा, असं कुठेतरी लावायचं. पण मटेरियल छान वापरलं आहे हा. आणि कडक पण आहे एकदम, असं वाकणार नाही. आणि हा कपडा कसा आहे? वेल्वेटचा. वेलवेट. वेल्वेटचा कपडा आहे. हे असं आहे. हा. हे 2च. हा, हे छोटंसं फूल आहे. वाव, एकदम क्यूट आहे. हा. स्प्रिंग आहे, स्प्रिंग ती. हा, हे आपण कारच्या ह्याला पण लावू शकतो. लावू शकतो. हा. कारच्या आपण समोर नाही ठेवतो, असं हलत राहतो बघ कारच्या होय. समोर. तिकडे पण असं लावू शकतो कारला. हा. बरोबर ना? येस, हे गिफ्ट झालं. आणि हे काय दिलं आणि त्यांनी? हे पर्स दिली मला. ती अशी बघा, छोटी आहे पण ती मोठी करायची. पर्स म्हणजे एक आपली हातातली बॅग. अच्छा, पर्सची अशी बॅग पण होते आता, हा, बॅग. म्हणजे सामान बिमान न्यायला. हा, आपण असं कुठे पाहुणे गेलो ना तर अशी हातातून न्यायला बरी आहे ना. मस्त आयडिया छान आहे ही. आयडिया छान आहे. आणि फोल्ड करून दाखव परत, बघूया. होते फोल्ड? हा, होते. माणसांना काय वाटेल पर्स आहे, पर्स. पर्स आहे. पण फोल्डिंग हा. पिशवी आहे ही. म्हणजे नेताना अशी, आता समजा कोण आईकडे जात असेल ना, हम्म, मम्मीकडे जात असेल ना, हम्म, तर पहिल्या मुली असेच करायचे. हातातून अशी हलकी पिशवी न्यायचे हम्म. आणि येताना मम्मीकडनं भरून आणायची. हो ना, हा, आम्ही तसंच करायचो बाबा. बरोबर. मुंबईतून एवढं सामान कोण आणेल, पण गावावरून जाताना भरपूर सामान न्यायचो, गावातलं सर्व. गावातलं सगळं. येस, तर हे हा. आपल्या एका गेस्टचं गिफ्ट झालं. हा. आणि दुसरे गेस्ट आले होते त्यांनी सुद्धा गिफ्ट दिलंय. हा. ते गेस्ट पुण्यावरून आले होते. हा. त्यांनी ही पिशवी दिली तुला. तू सकाळी झोपली होतीस, हा. त्याने माझ्याकडे देऊन गेले. हा. मम्मीला भेटायचं असेल तर सकाळी उपयोग नाही, होय, तर तुम्ही रात्रीच भेटू शकता. दुपारच्या नंतर आणि रात्री. रात्री. सकाळी उठत म्हणजे उठायला होत नाही सकाळी एवढं. ही आपली फेवरेट भाकरवडी. हा, आपल्या चितळेची हा. आपली भाकरवडी. येस, त्याचा स्नॅक्सला आम्ही खाऊ शकतो. सोबतच मला वाटतं त्यांनी एक बॉक्स सुद्धा दिलेला हे आहे. काय? हे बघ. तर या बॉक्समध्ये काय आहे बघूया जरा. हे पण त्याच ब्रँडचं आहे, म्हणजे पुण्याची हे फेमस ब्रँड आहे ना. हा. लाडू. मला वाटतं मेथीचे लाडू आहेत का? बॉक्सवर लिहिलेलं असेल बघूया. हा, मेथीचे वास आला. हा, मेथी हा, लाडू मेथी लिहिलेलं लाडू. सुगंध आला मला उघडल्या. हा, मेथीचं. हा, मेथीचे लाडू आहेत. वा वा वा, आता 12 दिवस 12 लाडू. 12 दिवस 12 लाडू. येस, पण दोन्ही माणसांना, 3 माणसांना 4. तुला, हा. आईला, काजलला 4. 4. तू मी लाडू खात नाही, पण एकदा ट्राय करून बघू. एक खाऊन बघ. येस, तर म्हणजे थँक्यू लाडूसाठी. त्यांचा मान ठेव. हो, खाईल. हा, एक खा. येस.
आता एक खाऊन दाखवतो का? कडू लागेल ना? नाही कडू लागत, सगळेच कडू नसतात. तू खा मग. मी खाते, तू खा अर्धा. दे. आणि थँक्यू या गिफ्टसाठी. हम्म. आणि असेच तुम्ही होमस्टेला या, गिफ्ट आणायची काही गरज नाही, तुम्ही आवडीने या. हेच आमच्यासाठी गिफ्ट आहे. मस्त आहे, कडू नाही, छान आहे. छान आहे. आणि लाडूसाठी पण थँक्यू. हे हेल्दी गिफ्ट आहे, हे आम्हाला आवडलं. थँक्यू.